आणि तिच्या हाताला सूज आली होती. सो आम्ही तिला विचारले हाताला काय लागलंय. चॅलेंजेस घ्या, कारण बऱ्याच जणांना वाटतं की मुली नाही करू शकत, पण मुली सर्व करू शकतात. त्यामुळे जे आपण करू शकत नाही तेच करून दाखवायचं. खूप सारे कोळसे आहेत पण त्यात एक हिरा सापडतो. तसं काहीतरी माझ्या बाबतीत तर झालंच. नमस्कार, माझं नाव सुप्रिया. आपण आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त लेंडे हँड इंडिया संस्थेमार्फत आयोजित असलेल्या खास कार्यक्रमामध्ये आपले स्वागत करत आहोत. तर आजचा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून पण साजरा केला जातो. 1886 साली अमेरिकेमध्ये कामगारांनी 12 ते 16 तासाच्या कामाच्या विरोधात 8 तासाच्या कामासाठी यशस्वी लढा दिला होता आणि तेव्हापासून हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. भलेही कामाचे तास कमी झाले, पण आजही अनेक कामांना समान न्याय मिळत नाही. इंडिया स्किल रिपोर्ट 2025 नुसार अर्ध्यापेक्षा जास्त लोकसंख्या अजून स्किल्ड नाही आहे आणि त्यातल्या त्यात 4 ते 5% लोकच फक्त स्किल्ड एज्युकेशन किंवा स्किल्ड ट्रेनिंग घेतात. उद्योग आणि कुशल मनुष्यबळ यामध्ये असणारी तफावत भरून काढण्यासाठी आपण स्टुडंट इंटर्नशिप ही संकल्पना राबवत आहोत. उच्च माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना इंटर्नशिपच्या संधी देत भविष्यातील कुशल मनुष्यबळ घडविण्यासाठी आपली संस्था खूप योगदान देत आहे. पण या प्रवासात आम्हाला हेही जाणवले की महिलांचा सहभाग अजूनही कौशल्याधारी क्षेत्रामध्ये खूप मर्यादित आहे. एकतर त्यांना घरातून वेगळ्या अपेक्षा असतात, दुसरं सुरक्षिततेचा प्रश्न असतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांना संधी सहसा माहीतच नसतात. त्यामुळे त्या कामाच्या जगापर्यंत पोहोचतच नाहीत. त्यामुळे लोकसंख्येचा मोठा भाग हा अजूनही पूर्णपणे वापरला जात नाही. त्यानंतर आपण इंटर्नशिपबद्दल थोडंसं जाणून घेऊया. इंटर्नशिप जेव्हा आपण म्हणतो ती इंटर्नशिप म्हणजे उच्च माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांची इंटर्नशिप म्हणजेच स्टुडंट इंटर्नशिप, ज्यामध्ये विद्यार्थी आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये 80 तासाची विनामूल्य इंटर्नशिप करतात, प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेतात. त्याचा फायदा हा होतो की त्यांना कामाच्या जगाची ओळख होते, रोजगारक्षम कौशल्य निर्माण होतात आणि तिसरी गोष्ट म्हणजे मला काय करिअर करायचं आहे त्याची क्लॅरिटी मिळते. या इंटर्नशिप कार्यक्रमात शासकीय अधिकारी, प्रशिक्षक, विद्यार्थी, नियोक्ते आणि पालक हे सर्व महत्त्वपूर्ण घटक आहेत. तर आज आपण हे जाणून घेणार आहोत की प्रत्येक टप्प्यावर त्यांचे काय दृष्टिकोन आहेत. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत श्रीमती आशा उबाळे मॅडम, ज्या शिक्षणाधिकारी आहेत पुणे महानगरपालिकेमध्ये. त्यानंतर आपल्यासोबत आहेत स्वाती वाणी मॅम, ज्या ऑटोमोबिलच्या ट्रेनर आहेत. त्यानंतर आपल्यासोबत आहेत सौ ऋता पाठक मॅम, ज्यांचं स्वतःचं ऋताज कलेक्शन आहे वारजे माळवाडीमध्ये. त्यानंतर आपल्यासोबत आपली स्टुडंट आहे दीपाली काची, जिने इंटर्नशिप केलेली आहे ऑटोमोबाईल ट्रेडमध्ये, जी की सहसा मुलीं करताना तुम्हाला दिसत नाहीत. आणि नंतर आपल्यासोबत आहेत सोनाली जोशी मॅम, ज्या एक पालक आहेत आणि ज्यांच्या मुलीने इंटर्नशिप केलेली आहे, तर आपल्याला त्यांच्याकडून खूप काही ऐकायला भेटेल. तर दीपाली, मला तुला हे विचारायचं आहे की तुला कौशल्याधारित शिक्षण किंवा आपण म्हणतो ना वोकेशनल एज्युकेशन किंवा स्किल एज्युकेशन, त्याबद्दल तुझे काय थॉट्स होते? कारण ऑब्वियसली हे असं नॉर्मल नाही आहे कौशल्य शिक्षण ही. सो जेव्हा तुला कळालं तर तुला कसं वाटलं की तू निवडलं पाहिजे किंवा काय काय त्यावेळेस तुझ्या डोक्यात काय येत होतं? ऑटोमोबाईल हा विषय माझ्यासाठी आधीपासूनच चांगला होता, कारण मॅडमला मी आधीपासून बघितलं होतं ते ऑटोमोबाईल हा विषय शिकवताना 10वी 11वी 12वीमध्ये. सो तेव्हाच मला इंटरेस्ट झाला होता की मला पण शिकायचं, कारण त्यांनी फळ्यावरती डायग्राम वगैरे काढले होते गाडीचे वगैरे. सो तेव्हाच मला इंटरेस्ट आला होता, त्याच्यामुळं मी 11वी 12वीमध्ये सुद्धा ऑटोमोबाईल हा विषय निवडला. ओके. असा कोणता इन्सिडेंट किंवा स्टोरी आहे जिथे तुला असं वाटलं की अरे हां, मी हा ट्रेड घेतला पाहिजे? मुली हे जास्त करत नाही, इंटर्नशिप नाही, पण गाडी सर्व्हिसिंग करणं हे मुली करतच नाही मुळातच, पण आम्ही करतो. सो ह्याचा मला प्राऊड आहे. आणि बऱ्याचदा मी इंटर्नशिप जिथे केली होती सुझुकीमध्ये, तेव्हा छोटंसं कामचं झालं होतं. सो तेव्हा बऱ्याच जणांना वाटलं की आम्ही करू शकणार नाही, कारण गाडीचं जेव्हा ऑइल चेंज करतो आपण, सो ते बोल्ट आम्हाला ओपन होत नव्हतं. ही एक स्टोरी, बोल्ट आम्हाला ओपन होत नव्हतं. तेव्हा बऱ्याच जणांना वाटलं की ओपनच होणार नाही ह्यांच्याकडून, ह्या मुली आहेत, मुलींमध्ये फिजिकल ताकद ही कमीच असते. पण तरीसुद्धा सगळेजण असे बघत थांबले की हे खुलणार नाही असं तसं. पण तरी पण मी ते खोलून दाखवला आणि त्याच्यानंतर सगळ्यांना असं प्राऊड झालं की हां, करू शकतात. त्याच्यानंतर मला अजून इंटरेस्ट आला की मी ऑटोमोबाईल हा विषय करू शकते चांगल्या पद्धतीने. नाईस, खूप छान वाटलं दीपाली तुझा अनुभव ऐकून. आता तुम्हाला शिकवणाऱ्या ट्रेनरकडे आपण जाऊया. मला हे जाणून घ्यायचं की जसं तिने सांगितलं ऑटोमोबाईल युजली मुली करत नाहीत किंवा त्यांना हा क्षेत्र युजली त्यांच्याकडून निवडलं जात नाही. तर तुमचा कसा अनुभव आहे? कारण तुम्ही तर त्याच्यामध्ये ट्रेनर आहात, तुम्ही एक प्रवास करून आलेला आहात, तर तुमचा अनुभव कसा होता? ओके. ते जाणून घ्या.
तर मग जर मी स्टोरी माझी सांगायची ठरवली तर असं आहे की माझं इंजिनिअरिंग झालं आहे मेकॅनिकलमध्ये, आणि ज्यावेळेला मी इंडस्ट्रीमध्ये काम करायला सुरुवात केली तर कोइन्सिडंटली ती इंडस्ट्री ही ऑटोमोबाईलच्या पार्ट्स बनवणारी इंडस्ट्री होती. त्यामुळे मला थोडं ऑटोमोबाईलमध्ये बद्दल तिथे ज्ञान मिळालं. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेला मी वर्कशॉप्स घ्यायला लागले त्यावेळेला मला गाडीची भीती गेली की गाडीमध्ये तांत्रिक गोष्टी या खूप काही अवघड नाही आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये जर थोडंसं टेक्निकल गोष्टींचा अभ्यास केला तर तुम्हाला जमणार येते. आता जसं मगाशी दीपालीने सांगितलं की बोल्ट ओपन करणं थोडं फिजिकली चॅलेंजिंग येतं फिमेल्सला, मुलींना, किंवा गाडी डबल स्टँडवर लावणं हा पण एक मोठा चॅलेंजिंग पार्ट येतो. पण त्याच्यात जर तुम्ही टेक्निक्स वापरल्यात तर ते अजिबातच अवघड नाहीये. तर त्यामुळे ऑटोमोबाईल विषयामध्ये ॲज अ फिमेल ट्रेनर सुरुवातीला ऑफकोर्स चॅलेंजेस आलेत, पण त्यानंतर त्याच्यातले तोडगे किंवा त्याच्यामध्ये काय सुवर्ण मध्य काढता येईल हे समजून घेतलं तर मुलींना अजिबातच अवघड असा विषय नाही ऑटोमोबाईल. बरोबर. तुम्हाला किती वर्ष ॲज अ ट्रेनर झालेले? मला 9 वर्षापासून मी हा विषय शिकवते, ऑटोमोबाईल विषय. ओके. तर पहिल्या वर्षी जेव्हा तुम्ही ट्रेनर होते तेव्हा लोकांचा दृष्टिकोन आणि 9व्या वर्षात लोकांचा दृष्टिकोन यामध्ये काय बदल तुम्हाला जाणवला? तुम्ही खूप इंटरेस्टिंग प्रश्न विचारलाय हा खरा. ज्यावेळेला मी शाळेत हा विषय शिकवायला लागले त्या शाळेमध्ये 2 ट्रेड्स होते, एक ऑटोमोबाईल आणि एक दुसरा रिटेल म्हणून विषय होता. तर ज्यावेळेला माझी नियुक्ती झाली शाळेमध्ये त्यावेळेला जे रिटेलचे प्रशिक्षक म्हणून जॉईन झाले ते मेल होते, पुरुष शिक्षक होते, आणि मी ऑटोमोबाईलसाठी फिमेल म्हणून जॉईन झाले. सुरुवातीला मुख्याध्यापकांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलला की ऑटोमोबाईल विषयाला कोणीतरी एक हेल्दी पुरुष पाहिजे असं, म्हणजे माझा जेन्युअन एक्सपिरियन्स आला, माझा पहिला जो अनुभव होता. पण ज्या वेळेला त्यांनी बघितलं की मॅडम ज्या गोष्टी गॅरेजमध्ये करता येतात त्या ॲप्रन्स घालून स्वतः विद्यार्थ्यांना करू शकतायत, त्यावेळेला त्यांना कुठेतरी तो कॉन्फिडन्स आला. म्हणजे मुलींना स्वतःला कुठेही ह्या क्षेत्रामध्ये काम करायचं असेल ना तर तुम्हाला आधी स्वतःचा कॉन्फिडन्स बिल्ड करायला लागतो आणि स्किल्स तुमचे इम्प्रूव्ह करायला लागतात. ह्या 2 गोष्टी जर तुम्ही केल्या तर ऑफकोर्स दुसऱ्याचं मत बदलतं आणि तो कुठेतरी प्राऊड मोमेंट वाटतो की ह्या मेल डॉमिनेटेड फील्डमध्ये आपण ॲज अ फिमेल म्हणून काम करतोय. पण मात्र नंतर आणखीन थोडंसं त्याच्यात ॲड ऑन करते मी की शाळेमधल्या इतर शिक्षकांच्या गाड्यांची काही कामं असतील तर मग ते मला फोन करून विचारायला लागले. तर हे कुठेतरी माझ्यासाठी प्राऊड फिलिंग आहे की सुरुवातीला चॅलेंजेस आलेत पण नंतर त्याच्यामध्ये ग्रोथ होत गेली की लोकांचा परसेप्शन बदलायला लागला. अगदी बरोबर. तुमचं ऐकून मला माझा पण एक अनुभव आठवतो. मी ITI सोबत काम करत असताना एक दीपाली म्हणून मुलगी होती, तिचं नाव पण दीपाली होतं, आणि तिने सेम एका एम्प्लॉयर किंवा ऑटोमोबाईलच्या ट्रेडमध्ये OJT ऑन द जॉब ट्रेनिंग केली होती. आणि तिथे जेव्हा आम्ही OJT साईट व्हिजिटसाठी जातो तेव्हा तिला तिचा अनुभव विचारला गेला होता आणि तिच्या हाताला सूज आली होती. सो आम्ही तिला विचारले हाताला काय लागलं आहे. सो शी इज लाईक की ते काहीतरी मी हेवी उचलायला गेली होती आणि त्यामुळे ते झालं. मग म्हटलं तुला वाटलं नाही त्यावेळेस की अरे हे आपल्यासाठी नाही आहे, कदाचित हे मुलांसाठीच आहे आणि जे बोललं जातं. तर ती म्हणते की जेव्हा मी तिकडे इंटर्नशिप करण्यासाठी गेली तेव्हा मला तिकडचे जे फ्लोअरवरचे वर्कशॉपवर जे फ्लोअरवरची लोकं होती ते बोलत होते की अरे हे मुलींचं काम नाही आहे, हे मुलांचं काम आहे, आणि मला त्यांना करून दाखवायचं होतं आणि म्हणून मी ते केलं. सो ते लागण्यापेक्षा तिला ह्याचा म्हणजे तो अभिमान होता की मी ही गोष्ट करून दाखवली आणि त्याचा तो कॉन्फिडन्स त्या मुलीच्या चेहऱ्यावर दिसला. म्हणजे भले त्या क्षणाला तिला त्याच्यात यश भेटलं नसेल पण त्या क्षणाने जो तिला कॉन्फिडन्स दिला कदाचित त्याने तिला पुढच्या येणाऱ्या वर्षांमध्ये खूप मदत होईल. आणि अशा पद्धतीनेच हे जे स्टिरिओटाईप्स आहेत तेव्हाच आपण ब्रेक करू शकू, जे बोलले जातात युजली की काही पर्टिक्युलर जेंडरसाठी हे रोल्स आहेत, हे जे स्टिरिओटाईप्स आहेत कदाचित ते आपण अशाच काही अनुभवांतून ते पुसून टाकू शकतो. येस, थँक्यू. यानंतर मला मॅमला विचारायचं आहे, आता आपण ट्रेनरकडून ऐकलं, स्टुडंटकडून ऐकलं, तुम्ही याआधी HM म्हणून कार्यरत होत्या आणि आता शिक्षणाधिकारी आहात, तर तुमचा एकंदरीत कौशल्य शिक्षणाचा अनुभव कसा आहे? आता आपण दीपालीकडनं ऐकलं, खरं तर आमच्या शाळांमध्ये सर्वसाधारण कुटुंबामधून येणारी मुलं असतात, तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी याचा खूप चांगला उपयोग झाला आहे असं मला प्रत्यक्षात ऐकल्यानंतर वाटलं. आत्तापर्यंत 12वीपर्यंतची जी मुलं आहेत ती साधारणपणे आईवडिलांबरोबरच शॉपिंग वगैरे करायला जात असतात. तर त्यावेळेला त्यांना हा अनुभवच येत नाही की भविष्यामध्ये जाऊन मला पण काही काम करायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर मला लोकांशी बोलायचं आहे. तर ही जी इंटर्नशिप आहे मुलांची, यामधून ह्या मुलांना आपण बाहेर पडल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे याचं पूर्वज्ञान मिळतं आणि या पूर्वज्ञान मिळाल्यामुळं त्यांचा आधीच त्यांना त्याची माहिती होते आणि भविष्यामध्ये ती मुलं आत्मविश्वासाने ही कामं करू शकतील असं मला प्रत्यक्षात आता ह्या दोघींचं ऐकल्यानंतर असं वाटलं. आणि या गोष्टीची खूप गरज होती हेही लक्षात येते.
बरोबर. तर मॅम एखादा असा अनुभव तुमच्या पूर्ण कार्यकाळामध्ये, की जे तुम्हाला ऐकल्यानंतर असं वाटलं, की हां, म्हणजे कौशल्य शिक्षण खरंच गरजेचं आहे किंवा महत्त्वपूर्ण आहे. अशी एखादं इन्सिडेंट किंवा स्टोरी तुमच्या आयुष्यात अशी घडलेली असेल? अशी स्टोरी तर प्रत्यक्षात घडलेली नाहीये, पण आपण घरामध्ये आता जी आमची मुलं आहेत, तर त्यांच्याबरोबर आम्ही जेव्हा पाहत असतो, वागत असतो, तेव्हा ह्या मुलांना सगळं रेडीमेड मिळण्याची सवय असते आणि मग त्यामुळं स्वयंशिस्त जी आहे, ती जाणवत नाही ह्या मुलांमध्ये. पण आता ही जी मुलं मी पाहते, वसंतदादा पाटीलमधली असतील किंवा नेताजीमधली मुलं असतील, तर ही मुलं स्वतःहून आपलं काम दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यामध्ये एक प्रकारची शिस्त आहे. उदाहरणार्थ एक काम करायचं आहे मला, तर पहिल्यांदा काय करावं लागेल, नंतर काय करावं लागेल. तर या गोष्टींची स्वतः कृती केल्यामुळं त्यांना तो आत्मविश्वास येतो आणि ते हे आपल्याला पूर्णपणे स्पष्ट करू शकतात. नक्कीच, नक्कीच. थँक यू सो मच मॅम. मला आता पॅरेंटचा दृष्टिकोन थोडा ऐकायला आवडेल, की जसं मॅमने सांगितलं, की त्यांनी स्कूल्समध्ये बघितलं आहे, शाळांमध्ये बघितलं आहे, मुलांच्या वागणुकीमध्ये खूप चेंजेस त्यांना दिसतात. तर तसं तुमच्या मुलीने जेव्हा इंटर्नशिप केली होती, तेव्हा त्याच्या आधी जी मुली म्हणजे आधीचा तिचा स्वभाव आणि नंतरचा स्वभाव याच्यामध्ये तुम्हाला काही बदल जाणवले? हो, निश्चितच फरक पडतो. कारण जसं मी म्हटलं, की तिनं जेव्हा सांगितलं, की आता इंटर्नशिप करायची आहे, तर तेव्हा अर्थातच मुलगी म्हणून पण आणि वय लक्षात घेता तिचं असं थोडी काळजी होती, की बाहेरच्या जगात पहिल्यांदाच जाणार, की घरातच वावरलेली आहे किंवा फार फार तर शाळा, कॉलेज. सो ती एक थोडी भीती होती आम्हाला. पण जसं ती तिथे कामं करायला लागली आणि त्याच्यानंतर मग ती आधी खूप काय म्हणूया, की कोणी आलं तर चार चौघात बोलायची नाही आपणहून किंवा थोडी अशी ह्याच्यात राहायची. तर ती आता आपणहून सगळ्यांशी बोलते, कोणाला काय हवं नको. कारण तिने एका कॅफेमध्ये जॉब केला, तो जो इंटर्नशिप आहे ती. आणि तिच्यामध्ये निश्चितच खूपच म्हणजे बदल आम्हाला जाणवतो, की कौशल्य तर वाढलंच तिचं आणि तिच्यामध्ये खूप जास्त आत्मविश्वास पण निर्माण झालेला आम्ही बघतोय. सो नक्कीच खूप मदत झाली या सगळ्या कार्यात. थँक यू सो मच मॅम. आपण आता ऋता मॅमकडे येणार आहोत. मी ऋता मॅमच्या शॉपला व्हिजिट केली होती त्यांना ॲप्रिसिएशन करण्यासाठी. तिथे मागच्या 2-3 वर्षापासून आपले स्टुडंट इंटर्नशिप करत आहेत. तर तेव्हा मॅमशी बोलताना मला खूप जाणवलं, की मॅमकडे जे काही इंटर्न्स आहेत त्यांचा अनुभव जाणून घ्यायचा होता. सो आपण मॅमला मला हे विचारायचं आहे, की इंटर्नशिपबद्दल तर आपण बोलूच, पण कौशल्य शिक्षणाबद्दल ओव्हरऑल आता जसं मी पण समजू शकते, आपण सगळेच त्याच्यातून गेलो आहोत कदाचित, बरं. की आपल्या डिग्रीचा विषय खूप वेगळा होता आणि आपण ॲक्च्युअल काम करतोय त्याचं काही एकमेव म्हणजे असतात, पण खूप कमी पर्सेंटेज आपल्याला पाहायला दिसतं, की ज्यांचा संबंध असतो खरंच. मी माझंच एक्झाम्पल द्यायला गेली तर माझं ग्रॅज्युएशन मायक्रोबायोलॉजी आणि मी आज शिक्षण क्षेत्रात काम करते. म्हणजे असे खूप एक्झाम्पल्स आपल्याला आजूबाजूला पाहायला भेटतील. तर त्या संदर्भातच मला असा प्रश्न विचार, ओव्हरऑल तुमचं जसं मी ऐकलं की तुम्ही BEd वगैरे केलेलं आहे, बरोबर. तर मग तुमचं काय म्हणणं आहे, कौशल्य शिक्षण किती महत्त्वपूर्ण आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये? जेव्हा तुम्ही शालेय शिक्षण घेता त्यावेळेस तुम्ही ते शिक्षण घेता, परंतु कौशल्य शिक्षण आपल्या भारतात आत्ता हे खूप आलंय, परंतु हे अनेक देशांमध्ये कौशल्य शिक्षण आधारितच शिक्षण आहे. आता आम्ही जेव्हा शाळेत होतो त्यावेळेस हा विषय नव्हता किंवा असेल तरी तो आमच्यापर्यंत आलेला नव्हता. परंतु कौशल्य शिक्षण असेल, आज तुमची इंटर्नशिप होती म्हणून मुली माझ्याकडे आल्या. जर इंटर्नशिप नसती तर मुली आल्याच नसत्या माझ्याकडे. मग त्या जेव्हा आल्या तेव्हा 2 शब्दही बोलू शकत नव्हत्या. पण त्यांनी जेव्हा इंटर्नशिप चालू केली त्यावेळेस त्या आत्मविश्वासाने बोलू लागल्या. आज मी इथं बसली आहे, तुमची स्टुडंट आज माझं शॉप सांभाळते, त्यामुळेच मी इथं बसली आहे. त्यामुळे इंटर्नशिपचा फायदा नक्कीच मुलींना होतो. ओके, थँक्यू सो मच मॅम. अजून तुमचा प्रवास थोडासा जाणून घ्यायला आवडेल, की तुम्ही कसे तुमच्या म्हणजे थोडासा स्विच आहे, जसं आपण कौशल्य शिक्षणाबद्दल बोलतोय, बरोबर. तर तुमचा प्रवास कसा होता ओव्हरऑल? तर माझं ते शिक्षण मी MA BEd केलेलं आहे. परंतु काय असतं, आपल्याकडे भारतामध्ये तर बाईनी घर सांभाळणे हा पहिला आहेच आहे, 100%च आहे. मग काही कारणांनी घराच्या बाहेर पडणं मला झालं नाही. मुलं छोटी होती, अनेक कारणं असतात, त्यात दोष कोणाचाच नाही अर्थात. मग त्यानंतर माझी जेव्हा मुलगी पहिला मुलगा झाला, नंतर मुलगी झाली, 2 वर्षाची मुलगी झाल्यानंतर मुलगा शाळेत जायला लागला. मग तेव्हा मी काहीतरी केलं पाहिजे असं मला नक्कीच वाटायला लागलं. मग मी माझी मुलगी 2 वर्षाची असताना साधारण 3 वर्ष मी हा बिझनेस घरून सुरुवात केला. त्यानंतर 2 वर्षानंतर मी माझं स्वतःचं भांडवल तयार केलं. त्यानंतर मग मी एक खाली ब्युटी पार्लर, वरती 10 बाय 10चा पोटमाळा घेतला. तिथे मी माझं शॉप सुरू केलं. मी तिथे कंटिन्यू 10 वर्ष चालवलं.
नंतर 2019 ते 2026 आजपर्यंत एक पूर्ण शोरूम घेऊन चालवत आहे. पण हा माझा प्रवास नक्कीच सोपा नाही आहे, त्यात चॅलेंज खूप आहेत. पण कदाचित मला आत्ता असं वाटतं की आम्हाला एक कौशल्य शिक्षण असलं असतं तर आम्हाला सोपं गेलं असतं. थँक्यू सो मच मॅम. माझा हा तुम्हाला प्रश्न विचारण्यामागे हा मुद्दा आहे की जेव्हा आम्ही खूप सारे एम्प्लॉयर्स ऑनबोर्ड करायला जातो त्यामध्ये महिला उद्योजक खूप कमी दिसतात आणि तुम्ही एक लाईव्ह एक्झाम्पल आहात आमच्यासाठी. सो हे जाणून घ्यायला त्याच्यासाठी मी तुम्हाला विचारलं की Okay. तुमचे काय चॅलेंजेस होते. युजली महिला पुढाकार घेत नाही अशा वेळी, तर आपल्याला आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्ताने बरोबर. महिलांना काय सांगता येईल तर ते आपण सांगायचा प्रयत्न करत होतो. आणि खंत ऑब्व्हियसली ही राहीलच की आपल्या टायमाला हे नव्हतं, जे आता आम्हाला पण नाही, जाणवतं की बरोबर हे आहे. आपल्या टायमाला इतपत का दिलं गेलं नाही. आणि जसं तुम्ही सांगितलं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता भाग झालेला आहे, आपल्या अभ्यासक्रमाचा भाग अभ्यासक्रमाचा बनलेला भाग आहे. झाला. लवकरच आपण सर्व शाळांमध्ये हे कंपल्सरी बघू ही अपेक्षा आहे. सो थँक्यू सो मच फॉर दिस. माझा पुढचा प्रश्न दीपाली तुला आहे की तुझा इंटर्नशिप करत असतानाचा, आता तू कुठे इंटर्नशिप केली ते थोडंसं आम्हाला सांगशील ओव्हरऑल, आणि इंटर्नशिप करत असताना तुला चॅलेंजेस, आव्हानं काय आली आणि त्याला तू कसं टॅकल केलं ते जास्त ऐकायला आवडेल आम्हाला. सो इंटर्नशिप ही मी टिंगरे नगर ऑटोमोबाईल इथे केली, राम ऑटोमोबाईलमध्ये. आणि त्याच्या अगोदर मी टिंगरे नगरमध्ये सुझुकी सर्व्हिस सेंटरमध्ये सुद्धा इंटर्नशिप केली होती. माझे चॅलेंजेस म्हणजे हे की मी कधी घराबाहेर नाही पडले. सो तिकडून जाणं येणं हे मला जरा कठीण होतं, पण जवळच असल्यामुळं आणि थोडंसं एकदा गेल्यानंतर समजतं, त्याच्यामुळं मला नंतर जायला यायला सोपं झालं. सो हे माझं छोटंसं चॅलेंज होतं. त्यानंतर माझे घरचे सुद्धा मला थोडंसं नंतर म्हणले की नको करूस म्हणून. पण जेव्हा मी इंटर्नशिप केली त्यानंतर घरच्यांना वाटलं की हां, हिच्यात सुधारणा झाल्यात, सो ही चांगलं बोलते, थोडंसं गाड्यांबद्दल हिला माहिती पडलं आहे. तर त्याच्यामुळे मग घरचे म्हणतात ते कर म्हणून. आणि त्यानंतर मी आता ऑटोमोबाईलचा हा कोर्ससुद्धा करते 6 महिन्याचा. सो ह्यातसुद्धा माझ्या घरच्यांचा खूप जास्त सपोर्ट आहे मला. सो आता म्हणजे मला असं वाटतं की घरचे मला नाही म्हणतात आहे, सो मी करते. सो हे चांगल्या पद्धतीने करणं हे माझ्यासाठी गरजेचं आहे. नक्कीच नक्कीच. आणि जसं मॅमने पण सांगितलं की कॉलेजमध्ये गाड्या बंद झाल्यावर आता त्यांना बोलवलं जातं. असं तुझ्या आयुष्यात अनुभव आहे का कधी की घरामध्ये अशी काही गोष्ट बंद पडली आणि तू ठीक करून दिली, असं काही? तसं नॉर्मली लाईटीचंच आहे थोडंसं, पण अजून गाडीचं नाही आलं, पण येईल लवकरच. माझी बहीण मला विचारते की माझी गाडी सर्व्हिसिंग करू दे, पण टूल्स नसल्यामुळे मी ते करत नाही. पण बोलते माझी बहीण मला. ओके. पण तुला कॉन्फिडन्स आला आहे की असं काही बंद झालं तर मी त्याला सुरुवात करू हो, शकते? मी बेसिक गाडीची सर्व्हिसिंग ही करू शकते स्वतः. ओके, नाईस नाईस, खूप छान. ठीक आहे, आता मला परत ऋता मॅमकडे यायला आवडेल की तुम्ही सांगितलं की जसं तुमचं शॉप मोठं झालं तसे तुम्ही तिकडे एम्प्लॉई वगैरे ठेवायला सुरुवात केली. बरोबर. आणि 2 वर्षापासून तिकडे इंटर्न्स येऊन इंटर्नशिप करत आहेत. तर तुम्हाला काय डिफरन्स जाणवतो इंटर्न्समध्ये आणि नॉर्मल एम्प्लॉईमध्ये ज्यांचं वोकेशनल एज्युकेशन बॅकग्राऊंड नाही आहे आणि ते तुमच्याकडे काम करण्यासाठी आलेले आहेत, आणि इंटर्न ज्याचा बॅकग्राऊंड आहे वोकेशनल एज्युकेशनमध्ये त्याची काम करण्याची पद्धती, तर ह्याच्यात काय फरक जाणवला? शेवटी आता तुमचे जे कौशल्य शिक्षणावरचे जे उच्च माध्यमिक विद्यार्थिनी आमच्याकडे येतात त्यावेळेस काय असतं, त्यांना बेस शिक्षण पण असतं आणि कौशल्य शिक्षण पण असतं. ह्या दोन्ही असल्यामुळे नक्कीच त्या काम व्यवस्थित करतात. परंतु जे साधे एम्प्लॉई येतात त्यांना एकतर बेस कुठलाच नसतो, अर्थात शिक्षण कमी असतं, कौशल्य शिक्षण तर हा त्यांना काही माहीतच नाही आहे. त्याच्यामुळे त्यांची कामाची पद्धत वेगळीच असते आणि कौशल्य शिक्षण आधारित जे इंटर्नशिप असतात विद्यार्थी त्यांची कामाची पद्धत स्टँडर्डच असते. शेवटी ते फरक तर जाणवतोच, आम्हाला पण जाणवतो. तुमच्या बोलण्यावरून एकंदरीत मला असं वाटतं की ऑब्व्हियसली जे इंटर्नशिप केलेली असेल त्याला प्रेफरन्स दिला जाईल 100% जर कोणी उद्या तुमच्याकडे 100% आणि थोडंसं हे पण जाणून घ्यायला आवडेल, जसं तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी म्हटलं होतं की मी आता इथे आहे आणि तिथे स्टुडंट माझे दुकान बरोबर, सांभाळते, बरोबर. तर ते आम्हाला जाणून घ्यायला खूप आवडेल. कारण की युजली हा जो कन्व्हर्जन आहे खूप कमी शॉप्समध्ये किंवा खूप कमी एम्प्लॉयर्सकडे पाहायला मिळतो. तुमच्याकडे भेटला तर ते आम्हाला अजून जाणवायला मिळेल. इंटर्नशिपसाठी ज्या मुली येतात माझ्याकडे त्यांना अर्थात ते शिक्षण घेत असतात, शिवाय कौशल्य शिक्षणही घेत असतात, तर त्यांची कामाची पद्धत ही नक्की 100% व्यवस्थितच असते. म्हणजे खूप आम्हाला एफर्ट्स घ्यावे गरज नाही आहे त्यांना. परंतु जे एम्प्लॉईज साधे येतात की शिक्षणही नसतं, कौशल्य शिक्षण तर हा विषयच नसतो त्यांचा, त्यामुळे त्यांना आम्हाला तयार करायला खूप खूप वेळ जातो. ते एक चॅलेंजिंग काम असतं आमच्यासाठी. ओके, थँक्यू सो मच. एकंदरीत मॅमच्या बोलण्यावरून हे कळतंय की ज्या कोणी इंटर्नशिप केलेली असेल कदाचित त्यांना प्रेफरन्स दिला जाईल ॲज कम्पेअर्ड टू जेव्हा तुमच्याकडे काही इंटर्नशिप अनुभव नसतो.
थँक्यू मॅम. आता मॅमला मला विचारायला आवडेल की इंटर्नशिप प्रोसेस ओव्हरऑल एका ट्रेनरचा रोल काय असतो, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असतात आणि त्याच्यामध्ये तुमचं काय कॉन्ट्रीब्युशन असतं, आणि चॅलेंजेस पण ऐकायला आवडतील. ओके. जनरली इंटर्नशिप म्हणजे आता आम्ही मुलांना टेक्निकल स्किल्स तर देतो शाळांमध्ये, लॅब आहे प्रॉपर ऑटोमोबाईलची, पण आम्ही एका वर्गामध्ये त्यांना शिकवतो की सर्व्हिसिंगमध्ये ऑइल बदलायचं आहे. एकाच विशिष्ट गाडीवर आम्ही त्यांना प्रात्यक्षिक करून दाखवतो. पण इंटर्नशिप पार्ट हा असा आहे की तुम्हाला रिअल लाईफचे एक्सपिरियन्सेस विद्यार्थ्यांना करण्याची संधी मिळते. तर त्या प्रोसेसमध्ये विद्यार्थ्यांना सांगण्याच्या आधी आम्ही पालकांना सांगतो, कारण पालकांची परवानगी मिळवणं हा पहिला टप्पा आहे. कारण विद्यार्थी ॲज अ पार्ट ऑफ एज्युकेशन म्हणून त्यांना करायचं आहे, पण पालकांनाही तेवढं कन्व्हिन्स करणं चॅलेंजिंग जातं. कारण बऱ्याच अशा काही अनुभव आहेत की विद्यार्थी म्हणतायत पण पालक तयार होत नाहीत. तर त्यासाठी मग पालकांची अगदीच मीटिंग करणं किंवा होम व्हिजिट करून पालकांपर्यंत पोहोचणं हा पहिला टप्पा असतो. पालकांची परवानगी मिळाली त्यानंतर मग विद्यार्थ्यांना आम्ही इंटर्नशिपसाठी एम्प्लॉयर शोधण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांनाच देतो, जेणेकरून त्यांना डिस्टन्स जे आहे, ट्रॅव्हलिंगचं डिस्टन्स असेल किंवा त्यांच्याच पालकांचं कोणी ओळखीचे मित्र असतील तर थोडा कम्फर्ट झोन येतो, कॉन्फिडन्स वाढतो, अशा ठिकाणी तुम्ही इंटर्नशिप करा असं आमचं सेकंड प्रायोरिटी असते. पण विद्यार्थ्यांना नाही मिळालं की नाही शोधू शकले तर मग तिसरा पार्ट ॲज अ ट्रेनर म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना एम्प्लॉयरकडे ऑनबोर्ड करतो की जे आमच्या ओळखीचे आहेत किंवा ते कुठेतरी कम्फर्ट झोनमध्ये कामं करू शकतील. अशा पद्धतीने तिसरा टप्पा आहे. आणि इंटर्नशिप ज्या वेळेला सुरू होते त्यावेळेला फक्त इंटर्नशिपला प्लेस करणं हा मुद्दा नाही आहे, तर एम्प्लॉयरला थोडंसं माहिती देणं हा गरजेचं आहे. काही एम्प्लॉयर्स जे आहेत त्यांना आयडेंटिफाय करताना विद्यार्थ्यांना एम्प्लॉयमेंट म्हणजे इंटर्नशिपसाठी ते जेव्हा प्लेस करतात तर काही एम्प्लॉयर्स जे आहेत ते थोडे हेजिटेट करतात की आमच्याकडे ऑलरेडी रश आहे आणि मी विद्यार्थ्यांना शिकवण्यात का वेळ घालवायचा. तर त्यासाठी जे नोबल काम आहे किंवा विद्यार्थ्यांची पण तुम्हाला मदत होणार आहे हे कुठेतरी त्यांना कन्व्हिन्स करणं हा ॲज अ ट्रेनर म्हणून आमचा पण एक रोल आहे. जसं मॅडम म्हटलं की विद्यार्थ्यांमधला फरक त्यांना अनुभवात नंतर कळाला, पण काही एम्प्लॉयर्स असे आहेत की त्यांना हा अनुभवच नाही आहेत. तर सुरुवातीला फर्स्ट एम्प्लॉयर आम्हाला प्लेस करताना हे थोडं चॅलेंजिंग जातं त्यांना कन्व्हिन्स करणं. आणि विद्यार्थ्याला जेव्हा आम्ही प्लेस करतो त्यानंतर सुरुवातीला तिथे इंटर्नशिप देताना एम्प्लॉयरकडनं काय एक्सपेक्टेशन असतात, म्हणजे काही एम्प्लॉयर्स जे आहेत ते विद्यार्थ्यांना एक्सपिरियन्स देण्यासाठी पण तेवढा सपोर्ट करतात, पण काही एम्प्लॉयर्सला कळत नाही की कशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना ट्रीट केलं पाहिजे. बरोबर. की तुम्ही ॲज अ एम्प्लॉय म्हणून त्यांना ट्रीटमेंट न देता त्यांना तिथे लर्निंगसाठी ते आलेत हा पार्ट कन्सिडर करा अगोदर आणि त्यानंतर त्यांच्याकडनं एक्सपेक्टेशन ठेवा. तर हा पार्ट आम्ही ॲज अ ट्रेनर म्हणून क्लिअर करतो. आणि सुरुवातीला 2 ते 3 व्हिजिट्स हे आमच्या कंपल्सरी असतात इंटर्नशिपच्या ठिकाणी, थोडंसं कम्फर्ट विद्यार्थ्यांना पण येण्यासाठी. आणि त्यानंतर इंटर्नशिप ज्या वेळेला विद्यार्थी करतात तर त्यांची असेसमेंट आम्ही वर्गात घेतो की तुम्ही इंटर्नशिपमध्ये काय जे शिकला आहात ते तुम्ही आम्हाला वर्गात करून दाखवा किंवा शिक्षकांच्या गाड्यांवर ते प्रयोग करून बघा. म्हणजे प्रयोग अर्थात ते व्यवस्थितच केले पाहिजे, गाड्या बिघडल्या नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने हे करून आणि पुढचा जो टप्पा आहे इंटर्नशिप झाल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या क्षेत्रात पुढे करिअरच्या ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत तर त्या दृष्टीने पण मार्गदर्शन हा ॲज अ ट्रेनर म्हणून आमचा रोल आहे, करतो. धन्यवाद मॅम. थँक्यू सो मच. तुम्ही जी चॅलेंजेस सांगितलेत आणि आपला हा पण एक पर्पज आहे की सगळ्या स्टेक होल्डर्सना एका ठिकाणी आणल्यानंतर आपण प्रत्यक्षात त्यांना पण विचारू शकतो. आता एम्प्लॉयर आपल्या समोर आहेत, आपण त्यांनाच विचारू की काय चॅलेंजेस तुम्हाला युजली इंटर्नला हायर केल्यानंतर किंवा तिकडे कामाला सुरुवात केल्यानंतर येतात, ते थोडंसं जाणून घ्यायला आवडेल. सुरुवातीला इंटर्नशिपसाठी जे मुली येतात, एक तर त्यांच्या मनातच प्रश्न असतो करायचं की नाही, किंवा असं नाही की आम्हाला 80 तास सांगितलेत, आम्ही 80 तास कसे तरी करू. मग आमचं पण त्यात खूप आम्हालाही काहीतरी रोल त्याच्यात असतो की त्यांना त्यांचं माइंड सेट करावं लागतं 100% की हा 80 तासाचा तुमच्यासाठीचा जो कार्यक्रम आहे, जो कौशल्य शिक्षणवाल्यांनी तुमच्यासाठी दिलेला आहे, हा 80 तास तुमचं भविष्य घडवणार आहे पुढे. हे 80 तास तुमचं पुढचं जीवन सोपं करणार आहे. तेव्हा 80 तास तुम्ही मन लावून करा. आता 80 तास करता करता आमच्याकडे काही परमनंट एम्प्लॉईज झालेत ते आता. आणि मगाशी म्हटलं तसं जे की साधे एम्प्लॉईज येतात आणि इंटर्नशिपसाठी जे कौशल्यावर आधारित इंटर्नशिपसाठी ज्या मुली येतात, तेव्हा आम्ही जेव्हा त्यांना हायर करायची वेळ येते, जेव्हा आम्हाला त्यांना कामावर ठेवायची वेळ येते, त्यावेळेस आम्ही इंटर्नशिपसाठी आलेल्या मुलींनाच प्रिफर करतो फर्स्ट टाईम. चॅलेंजिंग तर असतात, त्यांचे सेफ्टीचे चॅलेंजिंग खूप असतं. जसं पॅरेंट्सला त्यांचं असतं, तर मॅडम म्हटल्या त्याप्रमाणे की मुलगी आहे,
कसं पाठवू, तिथलं वातावरण कसं आहे, तिथे जेंट्स आहेत का, हा तर आपल्याला सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. का मी पण एका मुलीची आई आहे, पण आम्ही पण खूप सेफ्टीनी आमच्या मुलीसारखी त्यांची काळजी घेतो. त्यामुळेच त्या मुली पण माझ्याकडे कंटिन्यू करतात की नाही ताई, आम्ही थांबतोय तुमच्याकडे. आता 11वीला इंटर्नशिपसाठी आलेली मुलगी माझ्याकडे, तिने पार्ट टाईम जॉब केला आहे. आत्ता 12वीची एक्झाम होईपर्यंत ती पार्ट टाईम जॉब करत होती. आता तर सुट्टी आहे, त्यामुळे ती फुल डेसाठी आहे माझ्याकडे. खूप छान वाटलं ऐकून मॅम. आणि ॲक्च्युली जेव्हा आम्ही इंटर्नशिप प्रोग्रामबद्दल सांगतो तेव्हा आमचा हायलायटिंग पॉईंट असतो की स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस. त्यामागे कारणच हे आहे की मुलांना जास्तीत जास्त एम्प्लॉयर बरोबर टाईम भेटेल आणि ज्या पद्धतीने तुम्ही मोटिवेट कदाचित करू शकता त्या पद्धतीने बिग एंटरप्राइजेसच्या ठिकाणी आपण करू शकत नाही, कारण तिथे तेवढा पोहोच नसते आपली ओनर बरोबर. सो हा मुद्दा खरंच थँक्यू तुम्ही हायलाईट केल्याबद्दल. मॅमने जसं सांगितलं पॅरेंट्सला पण चॅलेंजेस असतात. म्हणजे हा प्लॅटफॉर्म आपल्याला हेच आहे की काय प्रकारचे चॅलेंजेस किंवा काय प्रकारची काळजी कन्सर्न पॅरेंट्सची असते स्टुडंटला इंटर्नशिपला पाठवताना. सो ते जरा तुमच्याकडे नाही केलं आवडेल. 2 गोष्टी. सगळ्यात पहिल्यांदा म्हणलं तसं की एक तर मुलगी असल्यामुळे थोडं, आणि वय आत्ताचं जे असतं की जेव्हा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ती कामाला गेली तर तो एक फरक निश्चित वाटतो, त्यामुळे ती थोडी काळजी असते. पण दोन्ही बाजूने की शेवटी तिला याच जगात वावरायचं आहे, तर मग असंही होतं की थोडं आत्ता एक सुरक्षित वातावरणामध्ये तिला आपण कुठेतरी कोणाच्या तरी हातात देतोय. सो तो पण एक थोडा हे असतो, बॅक ऑफ माइंड विचार असतो. आणि मग त्यातल्या त्यात आम्ही एक बोलून असं ठरवलं की घराच्या जवळपासच तिनं करावं, सो दॅट जायला यायला पण सोपं. आणि अगदीच जेव्हा वाटलं तर मी पण जाऊन बघू शकेन, कारण सुरुवातीला अशी ती एक खूप काळजी होती, म्हणजे खरंच होती की कसं होईल, नक्की नीट निभावलं जाईल किंवा नाही असं. तर मग मला असं वाटतं की तिथे जाऊन आम्ही जेव्हा पहिल्यांदा भेटून आलो त्या मालकांना पण, कॅफेमध्ये जिथे तिनं केला रोल तो, तर ते त्यांच्याशी बोलल्यावर पण आम्हाला एक थोडं हे झालं की बाबा ठीक आहे, इथे ती येऊन काम करू शकते, निश्चितच शिकू शकते, की जे आपण तिला घरी तेवढं शिक्षण नाही देऊ शकणार आहोत त्या ह्याचं. आणि त्यांनी मग नंतर खूपच छान म्हणजे तिला सांभाळून घेऊन आणि तिला तसं शिकवत गेले. सो तो तिच्यामध्ये आता झालेला बदल दिसतोच आहे. आणि म्हणजे आम्हाला थँक्यू सो मच मॅम. ॲक्च्युली 2 पॉईंट खूप छान हायलाईट केलेत मॅमने. एक गोष्ट म्हणजे जवळच्या घरापासून जवळच्या क्षेत्रामध्ये कुठे इंटर्नशिप करता आली तर ही एक गोष्ट आहे जी पॅरेंटचा कन्सेंट युजली यासाठी लागतो की जिथे जवळपास असेल आणि तिथे मला माझी मुलगी सुरक्षित आहे किंवा मुलगा सुरक्षित आहे किंवा योग्य ते शिकतोय हे बघण्याची संधी मिळेल. ही खूप आयडियल प्रॅक्टिस आहे ॲक्च्युली, की जिथे पॅरेंट्स जाऊन फील्डला व्हिजिट करतात. बट दॅट कुड बी द वन रिझन की आपण त्यांना कन्व्हिन्स करू शकतो ह्या की तुमच्या जवळच्या याच्यामध्ये तुम्ही करू शकता. एक इंटर्नशिप प्रोग्राम शाळेमध्ये इम्प्लिमेंट करताना काय पर्टिक्युलर चॅलेंजेस तुम्हाला एक HM असताना आले असतील? जसं आता म्हणजे मी यांच्या कॉन्व्हर्सेशनमधून ऐकलेलं आहे की एम्प्लॉयर ऑनबोर्डिंगमध्ये पण एक चॅलेंजेस येतात, जसे त्यांचे खूप प्रश्न असतात की का करायचं आहे, आम्ही त्यांना काय काम देणार आहेत, या सगळ्या गोष्टी, किंवा पॅरेंट्सचा कन्सेंट असतो. तर या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्हाला चॅलेंजेस आले का? या व्यतिरिक्त तुमचे HMमध्ये कार्यरत असताना काही चॅलेंजेस होते? मी इथं शिक्षणाधिकारी म्हणूनच काम करते. तर माझ्यापूर्वी पण हे काम सुरू होतं आणि गेल्या वर्षी जेव्हा हे इंटर्नशिपचा कार्यक्रमासाठी मला आमंत्रित करण्यात आलेलं होतं तेव्हा जे मुलांचे अनुभव ऐकले ते खूपच चांगले होते. आणि आपली मुलं आहेत जी महानगरपालिकेच्या शाळेतली मुलं, तर पुढे जाऊन त्यांना काहीतरी रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्याची खूप गरज आहे. जेणेकरून आता त्यांनी ते शिक्षण घेतलेलं आहे म्हटल्यानंतर त्यांच्याकडे पाहण्याचा एकंदरीत दृष्टिकोनसुद्धा त्या ठिकाणचा बदलतो आणि या मुलांना पुढे जास्त समस्यांना तोंड द्यावं लागत नाही. ही मुलं आत्मविश्वासाने हे काम करू शकतात आणि त्यांच्यामध्ये एक आवड निर्माण होते, कारण त्यांच्या ते आवडीचं क्षेत्र त्यांनी निवडलेलं असतं आणि त्यामध्ये ते चांगल्या पद्धतीनं काम करतात, असा गेल्या वर्षीचा अनुभव होता. त्यामुळं या इंटर्नशिपची आणि या कौशल्य शिक्षणाचीच एकंदरीत त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूपच आवश्यकता आहे असं जाणवलं. थँक्यू सो मच मॅम, तुम्ही पॉईंट कव्हर केला. आता तुम्ही शिक्षणाधिकारी आहात, तर आता हे चॅलेंजेस आपल्याला इकडे दिसत आहेत, तर आपण ह्यासाठी सिस्टम लेवलला काही म्हणजे म्हणतात ना सपोर्ट करू शकतो किंवा काही तुमच्याकडे अशा योजना आहेत की त्या आधारे आपण इंटर्नशिप स्मूथली असं इम्प्लिमेंट करू शकतो फील्डवर? आता NAP 2020मध्येच ही कन्सेप्ट आलेली आहे कौशल्य आधारित शिक्षणाची. त्यामुळं धोरणात्मक हा निर्णय झालेला असल्यामुळं आपल्याला सर्व शाळांमधून आता ही योजना राबवावीच लागणार आहे आणि यामधून कुशल मनुष्यबळ आपल्या महाराष्ट्रासाठी, भारतासाठी मिळेल यामधून. मला जस्ट म्हणजे माझा जो एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला कधी अनुभव म्हणजे असं एक ऑपॉर्च्युनिटी भेटली, तुम्ही फील्डवर गेला आहात, तुम्हाला OJT साईट व्हिजिट पाहायला भेटली, असं कधी?
नाही, आम्ही तर आता ITमध्ये जाऊन स्वतः पाहतच असते मी. आणि मला वाटतं एकदा आम्ही इन्स्पेक्शनला गेलेलो असताना मुलींनी ते केक वगैरे केलेले होते. हो. तर खूप आनंदाने ते आमच्यासाठी घेऊन आलेल्या होत्या आणि टेस्ट करा वगैरे. कारण स्वतः तयार केलेली गोष्ट आहे, तर त्याच्यामध्ये मिळणारा आनंद हा त्या मुलींच्या चेहऱ्यावर दिसतच होता. थँक्यू सो मच मॅम. तर माझा जो फील्ड व्हिजिटचा अनुभव आहे तो मला थोडासा सांगायला आवडेल, की युजली एम्प्लॉयर ऑनबोर्डिंग जेव्हा केलं जातं तेव्हा त्यांचा सहसा प्रश्न असतो, की आम्हाला असं गव्हर्नमेंटचं एखादं लेटर भेटेल का, जेणेकरून आम्हाला ती शाश्वती भेटेल, की हां, म्हणजे हे गव्हर्नमेंटचा काहीतरी प्रोग्राम आहे आणि म्हणून आम्हाला इंटर्नशिप द्यायचं. म्हणजे ती असं ना कधी कधी आपल्याला कन्व्हिन्स करून त्यांना सांगणं, की तुम्ही इंटर्नशिप द्या, आणि एक GR त्यांच्याकडे असणं, की त्यांनी इंटर्नशिप प्रोव्हाइड केली पाहिजे. तर हा डिफरन्स थोडासा म्हणजे मला जाणून घ्यायचा आहे. अशी शक्यता आहे का, की आपण असं काही एम्प्लॉयर्सला देऊ शकतो? भविष्यामध्ये आता आपलं जे प्रशिक्षण आणि विद्यार्थ्यांबरोबर करण्याचं जे काम असतं, त्यासाठी आमची एक शिखर संस्था आहे SCRT. तर यांच्यामार्फत जर गाभा समितीने आपल्याला अशी परवानगी दिली, तर आपण निश्चितच अशा पद्धतीचं सहकार्य करू शकतो. नक्कीच. थँक्यू सो मच मॅम. कारण आता हे युजली फील्डवरून खूप आलेलं आहे आणि तेच आहे, की जेव्हा आपण म्हणतो, की खूप साऱ्या मुलांना चांगला इंटर्नशिपचा अनुभव भेटला पाहिजे, त्यासाठी जास्तीत जास्त एम्प्लॉयरची गरज आहे. आपण एकाच एम्प्लॉयरकडे 10 स्टुडंट्सला पाठवलं तर ते तितपत इफेक्टिव्हली शिकले जाणार नाही आणि त्यासाठी आपल्याला जास्त एम्प्लॉयर्सची आवश्यकता असते. पण तेच आहे, जेव्हा आपण ऑनबोर्डिंगसाठी जातो तेव्हा त्यांचे सहसा प्रश्न असतात, की अरे कशाला द्यायची आम्हाला? म्हणजे तीच गोष्ट आहे, कदाचित इंटर्नशिप ही खूप नवीन संकल्पना आहे त्यांच्यासाठी, तो एक विषय आहेच. पण या व्यतिरिक्त त्यांना ते बांधिलकी किंवा ते बोलतात ना रूल असा काही नाही, की मला द्यायचीच आहे म्हणून. तर यामध्ये कदाचित खूप जास्त एफर्ट्स स्टुडंट्सचे किंवा ट्रेनर्सचे त्याच्यामध्ये खूप जास्त लागले जातात, की फक्त एम्प्लॉयर ऑनबोर्ड करण्यासाठी. त्यानंतरची पुढची प्रोसेस इज डिफरंट, त्याला तर वेगळेच एफर्ट्स आहेत. याच्यामध्ये मला असं सांगावंसं वाटतंय, की एक व्यावसायिक म्हणून, की आता आमच्यासारख्यांनी पण GRची वगैरे मागणी ठीक आहे, त्या गोष्टी शेवटी शासकीय आहेत. पण मी अशा लोकांना सांगावं वाटेल मला, की तुम्ही 80 तास त्या मुलींना ठेवून पहा, ज्यामुळे माझा तर नक्कीच फायदा झालाय. मला म्हणजे कुशल मुली मिळालेल्या आहेत. काय असतं, खूप सारं म्हणतो की आपण खूप सारे कोळसे आहेत, पण त्यात एक हिरा सापडतो. तसं काहीतरी माझ्या बाबतीत तर झालंच. थँक्यू सो मच मॅम. परत आपण दीपालीकडे जाऊया. तर दीपाली, तुला इंटर्नशिप करताना तुझं जे काही थोडंसं स्किल्सवर तुझे काय बिल्ड झाले स्किल्स ते थोडंसं ऐकायला आवडेल. म्हणजे आपण युजली म्हणतो की माझं हे स्किल बिल्ड झालं, ते स्किल बिल्ड झालं, खूप रॅन्डम होतं. तुला स्पेसिफिकली टेक्निकल स्किल तर ऑब्व्हियसली असेलच, की तू चांगलं करतेस ते, पण त्या व्यतिरिक्त काही असे स्किल्स होते जे तुला जाणवले, की मी कदाचित पहिली त्याच्यामध्ये तेवढी पारंगत नव्हती, इंटर्नशिप नंतर मला ते जाणवते की मी आहे. स्किल म्हणलं तर मग मला कॉन्फिडन्स, की बोलण्याचा कॉन्फिडन्स. परत मी जर बाहेर कुठे गेले तर इतर माणसांशी कसं बोलायचं याबद्दल मला बऱ्याच गोष्टी समजल्या. कारण जर मी आता जॉबला जरी लागले तरी पण लोकांशी कसं बोलायचं हे मला माहिती असल्यामुळे तर माझं कम्युनिकेशन स्किल तर खूप छान होईल हे. आणि टेक्निकली म्हणलं तरी मला ऑटोमोबाईल हा कोर्स करून खूप जास्त फायदाच झाला आहे. जरी मी या फील्डमध्ये जॉब तर मिळवणारच आहे, पण जरी नाही मिळवला तरी पण मी माझी स्वतःची गाडी तरी सर्व्हिसिंग करू शकते. इथपर्यंत तरी मला सर्व येते. हा पॉईंट मला खूप आवडला. आपण दरवेळेस आउटकम बेस्ड काहीतरी काम करतो. इथे ही गोष्ट खूप छान सांगितली. भलेही तुम्हाला पुढे काय करता नाही आलं, जॉब त्याच्यामध्ये नाही करता आला, पण लाईफ स्किल जे आहे ते खूप छान बिल्ड होईल आणि दिस इज व्हेरी राईट पॉईंट. दीपाली, मला अजून हे विचारायचं आहे की जे स्टुडंट्स, ज्या मुली युजली ऑटोमोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक्स असे क्षेत्र निवडायला घाबरतात, ऑब्व्हियसली काय आहे आपल्याकडे स्टिरियोटाईप आहे की त्यांनी नाही निवडलं पाहिजे किंवा पर्टिक्युलर चॅलेंजेस आहेत, तर त्यांना तुला काय सांगायला आवडेल की का हे क्षेत्र निवडलं पाहिजे? आणि म्हणजे तुझ्या ह्याच्यावरून म्हणजे मेसेज टाईप. चॅलेंजेस घ्या, कारण बऱ्याच जणांना वाटतं की मुली नाही करू शकत, पण मुली सर्व करू शकतात. त्यामुळे जे आपण करू शकत नाही तेच करून दाखवायचं. त्याच्यामुळे घ्या हे सगळ्या गोष्टी, इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑटोमोबाईल हे करून पहा, मजा पण येईल तुम्हाला आणि छान वाटेल. थँक्यू सो मच दीपाली. तुम्हाला दुसऱ्या एम्प्लॉयर्सला काय सांगायला आवडेल जे आत्ता आपण जसे बघितले की त्यांचे खूप प्रश्न असतात की काय करायचं आहे, किंवा हा पण एक प्रश्न असतो की इंटर्न आल्यानंतर काय काम करणार, कारण युजली त्यांचं काही रुटीन वर्क असतं, त्याच्यामध्ये ते कसे त्यांना एंगेज करणार. तर तुम्ही त्या संदर्भात काय सांगू शकता? तर जसं तुमचं रिटेलचं आहे, तुम्ही एक्झाम्पल देऊन सांगू शकता की माझं पर्टिक्युलर हे शॉप आहे, त्याच्यामध्ये हे कामं मी इंटर्नकडून करून घेतली, म्हणजे असं. मग तुम्ही कसं सेग्रिगेट करता असं?
ॲक्च्युली माझं बुटीक टाईप आहे. मुलगी पहिल्यांदा आल्यानंतर एखादा टॉप ओपन केल्यावर ती किती व्यवस्थित घडी घालते, इथनं आम्ही त्यांना शिकवतो ॲक्च्युली. ते पण एक कौशल्यच आहे. त्यानंतर माझ्याकडे बुटीक असल्यामुळं माझ्याकडे स्टिचिंगचं पण वर्क होतं. मग त्यात पण त्यांना हेल्प, सुईत दोरा ओवल्यापासून आम्ही म्हणजे त्या ट्राय करतात अर्थात. कारण आधी असं मुळात कोणी कुशल नसतं. जेव्हा तुम्ही ते प्रयत्न कराल तेव्हा शिकाल. सुईत दोरा बसवणे किंवा एखादी टीप उसवणे, एखादं बटन लावणे, इथून सुरुवात करतो आम्ही. पण मुली पण शिकतात, आनंदात शिकतात. आणि कसं असतं केव्हा शिकतात, जसं पॅरेंट्सनी सांगितलं की त्यांना मुलींची काळजी असते, आम्ही पण त्यांची आई होऊन त्यांना शिकवतो. आम्ही आत्ता माझ्याकडे जवळपास 5-6 मुली होऊन गेल्यात. तर त्या मुलींचे अनेक प्रश्न असतात जे की ते पॅरेंट्सशी पण शेअर करत नाही. मी हे पण सांगते, आमच्यातलं नातं इतकं व्यवस्थित असतं की मग ताई असं झालं. आणि मी मुलींना मॅडम म्हणायला लावत नाही, ताई म्हणतात सगळ्या माझ्या मुली, की ताई मग असं झालं, मग असं असतात. शेवटी मुली आहेत, हे वय असं आहे. पण मी पण त्यांना अगदी व्यवस्थित सांगते समजावून की हे वय असं आहे, आम्ही पण ह्या वयातून गेलोय. आणि काही गोष्टी असं असतात की आईंचा पण त्यांच्या मला फोन येतो, ताई ती ऐकत नाही हो, थोडंसं सांगा ना, थोडं समजून, खूपच फोन पाहते, थोडं समजून सांगा. मग हे तुमचं कौटुंबिक वातावरण किंवा फॅमिलियर होतात आणि त्यामुळे त्या मुली व्यवस्थित काम करतात. थँक्यू सो मच मॅम. नक्कीच तुम्हाला ऐकून जेवढे पण एम्प्लॉयर्स तुम्हाला पाहत असतील महाराष्ट्र दिनाच्या दिवशी, त्यांना खूप मोटिवेशन भेटेल की इंटर्न्सला वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या लेन्समध्ये कसं पाहू शकतो. नक्कीच कुशल मनुष्यबळ जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याची सुरुवात इंटर्नशिपमध्ये कशी होते, नक्कीच तुमच्या एक्झाम्पलमधून कळेल आपल्याला. सेम क्वेश्चन मॅम तुम्हाला, की तुम्हाला काय मेसेज द्यायला आवडेल? ऑब्व्हियसली ऑटोमोबाईल खूपच रेअर आहे, पण आता जसं तुम्ही सांगितलं की चेंज होतोय, लोक आता ॲक्सेप्ट करतायत, तर तुम्हाला काय सांगायला आवडेल की का मुलींनी, कारण आपण युजली महिलांचा सहभाग कमी का आहे कौशल्य शिक्षणामध्ये, त्या संदर्भात जास्त बोलण्याचा प्रयत्न करतोय, तर तुमचा दृष्टिकोन त्या संदर्भात ऐकायला आवडेल. बेसिकली ना असा अनुभव आहे की आजकालच्या विद्यार्थ्यांना अगदी व्हाईट कॉलर जॉब्स असं कुठेतरी ट्रेंड आहे. तर जे डिग्निटी ऑफ लेबर आपण जे म्हणतो ना, की ज्या वेळेला एखादा विद्यार्थी गाडीचं सर्व्हिसिंग करतो किंवा ह्या मुली पण करतात ना, तर सुरुवातीला 5 ते 10% निश्चितच त्यांना वाटतं की मी हे हात का काळे करावेत, मी एखादा चांगला ड्रेस घातला आणि मी का काळे हात करायला पाहिजे. पण ज्या वेळेला त्यांना त्या प्रत्यक्ष अनुभवातून जातात आणि म्हणजे ॲज अ ट्रेनर म्हणून आम्ही त्यांना असं तोंडी सांगत नाही की डिग्निटी ऑफ लेबर तुम्ही असं करायला पाहिजे, म्हणजे असं मेसेज आम्ही देत नाही, त्यांना ते अनुभवातनं शिकवतो. बरोबर. तुम्ही हात काळे करा, त्यावेळेला स्वतःहून त्यांना ते फिलिंग येतं की नाही ही मजा आहे, हे करायला पाहिजे. तर ॲज अ ट्रेनर म्हणून मी हाच मेसेज देईल की कौशल्य शिक्षण जे आहे ते इंटर्नशिपच्या माध्यमातून तुम्ही खूप चांगल्या रीतीने करू शकताय. आणि कामगार दिनानिमित्त तर मी हेच सांगेल की कुठलंही कौशल्य हे वाया जात नाही. आणि अगदीच ते फक्त त्याच्याने तुमचं तांत्रिक गोष्टीच नाही, पण तुम्हाला कामं मिळण्यासाठी आणि रिअल लाईफ एक्सपिरियन्ससाठी अतिशय उत्तम असा अनुभव आहे इंटर्नशिप म्हणून. थँक्यू सो मच मॅम. आणि नक्कीच तुम्ही सांगितलेल्या गोष्टी अमूल्य आहेत. मॅम सेम तुमच्याकडून पण मेसेज ऐकायला आवडेल, कारण तुम्ही सांगितलेला फरक पडतो बाकीच्यांपेक्षा. सो तुम्ही काही संदेश द्याल सर्वांना कौशल्य शिक्षणाबद्दल, ओव्हरऑल इंटर्नशिपबद्दल? कौशल्य शिक्षणामुळं श्रमाची प्रतिष्ठा काय आहे हे लोकांना कळायला, मुलांना कळायला मदत होते. आणि आज जे आपल्याला दिसतंय की बेरोजगारीचं जे सावट आहे ते कमी व्हायला मदत होईल. भविष्यामध्ये या स्किलची खूप आपल्याला गरज आहे. आता आपण पाहतो की प्रत्येक गोष्ट ही होम डिलिव्हरी आहे, तर यामध्ये मुलांना खूप संधी आहे. त्यामुळं मी तर असं म्हणेल की 100% मुलांनी सुद्धा हे कौशल्य शिक्षण घेतलं पाहिजे. त्यांच्या जगण्यासाठीचं हे शिक्षण आहे आणि त्यांचा दुसऱ्यांना पण याच्यामधून उपयोग होणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कौशल्य शिक्षणाची कास धरायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये स्वतःचं करिअर करायला पाहिजे. नक्कीच. थँक्यू सो मच मॅम. सॉरी, मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला राहिला, की तुमच्या स्टुडंट्समध्ये असं कोणी एक्झाम्पल आहे ज्याने ऑटोमोबाईल घेऊन स्वतःचं पुढे काही निर्माण केलेलं आहे, असे काही एक्झाम्पल किंवा स्टोरी? आता तर दीपाली तर हे एक उदाहरण आहेच आहे की जिने अगदी कौशल्य शिक्षणाचा विषय घेऊन ती आता पुढे त्याच्यातच तिचा करिअरचा मार्ग आहे. पण एक जुने विद्यार्थी पण असे आहेत की उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर 11वी-12वी कॉमर्स केलेला विद्यार्थी, ज्याचं एज्युकेशन तो कॉमर्स फील्डमध्ये एक्सपेक्टेड होतं की त्याने BCom करून बँकेत कुठेतरी नोकरी करावी, पण त्याने व्होकेशनलमध्ये ऑटोमोबाईल करून त्याने BVOC निवडलं
आणि बी व्होक करून तो ऑटोमोबाईल फील्डमध्ये म्हणजे तो मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीत गेला, टाटा मोटर्समध्ये त्याने जॉईन केलं. पण हा एक असा टप्पा आहे की तुम्ही म्हणजे अगदी कॉमर्सचं क्षेत्र निवडून व्यावसायिक विषय घेऊन पण तुम्ही तुमचा मार्ग बदलू शकता. तर एक उदाहरण तो आहे की त्याने केलेलं आहे. मुलाचं एक उदाहरण आहे आणि होपफुली आता पुढे अनेक उदाहरणं येतील. नक्कीच नक्कीच. हे एक्झाम्पलवरून मला पण जसं आपण म्हणतो की इंटर्नशिपमुळे इन्फॉर्म करिअर डिसिजन आपण जी संकल्पना म्हणतो, तर त्याच्यामध्ये असं नाही आहे की तुम्हाला आवडीच्या क्षेत्रामध्येच इंटर्नशिप केली आणि त्याच्यामध्येच मी पुढे जाते किंवा जातोय. क्लॅरिटी म्हणजे हे पण आहे की पॅरेंट स्कूलमध्ये एक स्टुडंट होती जिचं बॅकग्राऊंड वेगळं होतं आणि तिला CA करण्याची खूप इच्छा होती. म्हणजे आवडीचं क्षेत्र होतं की तिला CA करून बघायचं, म्हणजे CA व्हायचं होतं असं आपण जे म्हणतो. युजली ते आहेत ना, ते जॉब्स काही ठरलेले असतात. मला डॉक्टर बनायचंय, मला CA बनायचंय, मला इंजिनियर बनायचंय. सो कल्पना काहीच नसते, पण ऐकलेलं असतं सगळ्यांकडून की अरे हां, ही काहीतरी मोठं क्षेत्र आहे आणि इथे मला जायचंय आणि मला हे करून बघायचंय. तर ही एक संधी अशी असते 12वी नंतर की आता आपण जे 11वी-12वी मध्ये इंटर्नशिपचा विचार करतोय, त्या इंटर्नशिपमध्ये त्या मुलीला एका CAच्या हाताखाली काम करायची संधी भेटली. जसं आपण म्हणतो 80-90 तासाची जी काही इंटर्नशिप आहे, आणि याच्यानंतर तिला जाणवलं की हे मला आवडत नाहीये, हे माझं क्षेत्र दिसत नाहीये. सो जेव्हा आपण बोलतो इन्फॉर्म करिअर डिसिजन, दॅट डझंट मीन की तुम्हाला आवडीच्या क्षेत्रामध्ये इंटर्नशिप केली तेच तुम्हाला आवडेल. कदाचित तुम्हाला ती पण क्लॅरिटी भेटेल की मला नाही करायचंय हे, तर मला हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणजे आपण नुसतं विचार करूनच आपल्याला किती बरं वाटतं की कितीतरी तिचा वेळ आणि एफर्ट्स वाचलेत. CA म्हणायचं 5-6 वर्षाचं पंचवार्षिक योजना असते, ती सुटत नाही लवकर. सो त्या मानाने हे खूप लवकर तिला जाणवलं आणि तिने तिचा मार्ग तिथेच म्हणजे ठरवला की मला नाही जायचंय, मला दुसरं काहीतरी करून बघायचं. म्हणजे असं नाही की 11वी-12वीला आहात म्हणून तुम्ही इंटर्नशिप केली पाहिजे. मला तर वाटतं तुम्ही अनुभव घेतला पाहिजे. तुम्हाला जे आवडीचं क्षेत्र आहे तिथे प्रत्येक क्षेत्रामध्ये इंटर्नशिप करून पाहिली पाहिजे, कारण केल्याशिवाय तुम्हाला आयडिया येत नाही. सो याच्यावरून कळतं की जेव्हा आपण इन्फॉर्म करिअर डिसिजन म्हणतो, तर त्यावेळेला ह्या गोष्टी पण खूप गरजेच्या असतात की काय नाही करायचं ह्याची क्लॅरिटी असणं पण खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही इंटर्नशिप संदर्भात काय सांगाल? तर इंटर्नशिप आपल्याला मुलांसाठी खूप आवश्यक आहे. मुलं त्यामधून बऱ्याच गोष्टी शिकतात. प्रत्यक्ष कामाचा अनुभव त्यांना त्या ठिकाणी येतो आणि भविष्यामध्ये सुद्धा कदाचित त्यांना ते आवडलं तर त्याच्यामध्ये ते करिअर पण करू शकतात. तर त्यासाठी आपल्याला ही इंटर्नशिप, विद्यार्थ्यांची इंटर्नशिपची जी कन्सेप्ट आहे ती खूप महत्त्वाची आहे. यामध्ये आता शाळेला आणि शिक्षकांना सुद्धा एक आत्मविश्वास आलेला आहे की मुलं चांगल्या ठिकाणी काम करतात आणि सुरक्षित ठिकाणी ह्या मुलांना चांगलं काम करण्याचा अनुभव मिळत आहे. त्याच्यामुळं ही इंटर्नशिप केल्यानंतर मुलांच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा आत्मविश्वास बळावतो आणि चांगल्या पद्धतीचं काम भविष्यामध्ये ते स्वतः पण करू शकतात. त्यामुळं इंटर्नशिप जी आहे, ज्या ज्या मुलांनी कौशल्याच्या आधारित शिक्षण घेतलेलं आहे त्या सर्व मुलांनी इंटर्नशिप करणं खूप गरजेचं आहे. नक्कीच. थँक्यू सो मच मॅम. लास्ट बट नॉट लेस्ट, सोनाली मॅम, तुमच्याकडून जाणवायला आवडेल की जे पॅरेंट्स युजली घाबरतात मुलींना इंटर्नशिपला पाठवण्यासाठी, त्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता? खरं सांगायचं तर मला असं वाटतं की जी शिस्त, किंवा जसं मगाशी मॅडम म्हणलं की स्वयंशिस्त, ही जी आपण घरी लावू शकत नाही, ते काम आपोआप केलं जातं असं मला थोडं वाटतं. आणि म्हणजे आता साधं बोलायचं झालं तर कॅफेमध्ये गेल्यानंतर कब्बशा विसरणं हे तिला करायला लागलं काम, जे ती घरी पटकन नाही तयार व्हायची. सो ह्या पद्धतीनं जे काम आहे, किंवा कुठलंही काम छोटं नाही, कुठलंही काम मोठं नाही, ही जी काही आपण हे करतो, तर ते करायची सवय आपोआप लागली. मग ते वेळेचं नियोजन असेल, किंवा जसं आपण म्हणलो की बोलायची पद्धत असेल, तर हा फरक हळूहळू आपोआप घडत जातो. त्याच्याकरता वेगळं तिला असं काही शिकवायला लागत नाही आपल्याला. सो मला असं वाटतं की जे आपण म्हणतो ना की आळीचं रूपांतर फुलपाखरामध्ये होतं, तर त्याच्याकरता हे खूप जास्त उपयोगी आहे. आणि निश्चित पालकांनी याचा जरूर फायदा घ्यावा आणि मुलांना हे करायची म्हणजे परवानगीच म्हणणार त्याला की ती द्यावी, सो दॅट त्यांचं करिअर पुढे खूप छान घडू शकतं. खूप सुंदर मॅमने सांगितलेलं आहे. जेव्हा आपण कामगार दिनानिमित्त बोलतो तेव्हा खूप मोठा शब्द येतो, डिग्निटी ऑफ लेबर, श्रमाची प्रतिष्ठा. तर ही जी गोष्ट आहे ना, हे लेक्चर्समधून किंवा बसून क्लासरूममध्ये सांगून कदाचित मुलांच्या मनी ध्यानी येत नाही. इंटर्नशिप हे असं माध्यम आहे जिथे मुलं जाऊन काम करतात, तेव्हा त्यांना त्या कामाची प्रतिष्ठा कळते. म्हणजे असे खूप एक्झाम्पल्स आहेत. सॉरी, मी खूप एक्झाम्पल्स देते कारण मी फील्डवर जाऊन बघते तेव्हा ते माझ्यासाठी ते मोटिवेशन असतं. सो एक किराणा मालाचं दुकान आहे शिरवळला, मी व्हिजिट केली होती एक इंटर्नशिप साईटची. तेव्हा त्या दुकानामध्ये एक स्टुडंट म्हणजे एक मुलगा त्यांच्या वडिलांच्याच शॉपमध्ये इंटर्नशिप करत होता. तर मी म्हटलं
वडिलांच्या शॉपमध्ये ते कम्फर्ट असेल ना, आपण म्हणतो ना की वडीलच आहेत, काय म्हणतील, जाऊ दे, ये तुला जेव्हा यायचं तेव्हा, असं की नाही. पण नाही, वडील त्याचे डिसिप्लिन होते की जर तुला करायचे तर तू प्रॉपर तुला या वेळी यावं लागणार, त्या वेळी जावं लागणार. तर आम्ही म्हणजे पालकांना, त्यांच्या वडिलांना प्रश्न विचारला की तुम्हाला कसं वाटतंय, तर मुलगा तुमच्याच म्हणजे आधीही करत असेल, कदाचित ही तुमच्यासाठी नवीन गोष्ट नसेल. ते बोलतात नाही, याच्या आधी त्याने दुकानाकडे ढुकून पण पाहिलं नाहीये. ओके, इंटर्नशिपमुळे आत्ताशी तो आलाय दुकानामध्ये, बसतोय, सिरियसली करतोय आणि त्याला किंमत कळाली की त्याचे वडील किती मेहनत घेत आहेत. सो हे एवढं रिअलायझेशन असणं पण खूप मोठा बदल आहे, आपण म्हणू शकतो. आणि तेच जेव्हा आपण डिग्निटी ऑफ लेबर म्हणतो, आपण त्या पर्टिक्युलर कामांना तेवढा सन्मान देत नाही, कारण आपल्याला वाटतं अरे ते कामं एवढे महत्त्वाचे नाहीत किंवा त्याला व्हाईट कॉलर जॉब्समध्ये गणलं जात नाही. पण असे जेव्हा इंटर्नशिपच्या माध्यमातून स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये, 11वी-12वी लहान वयामध्ये, टीनेजर एजमध्ये, आता आपण 10वी नंतर पण इंटर्नशिपसाठी प्रयत्न करतोय, तेव्हा त्यांचे समर वेकेशन्स असतात, तेव्हा ते करण्याचा प्रयत्न करतात. ते ह्या काळामध्ये जेव्हा ते अशी कामं स्वतःहून इन्व्हॉल्व्ह होऊन करतात, तेव्हा त्यांना जाणवतं की त्या कामाचं महत्त्व काय आहे आणि काम करणारी माणसं किती महत्त्वाची आहेत. आणि कदाचित जेव्हा आपण म्हणतो की आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त श्रमाची प्रतिष्ठा वाढली पाहिजे, तर ती इंटर्नशिपच्या माध्यमातून आपण नक्कीच वाढवू शकतो. सो थँक्यू सो मच, तुम्ही सर्वजण इथे वेळ काढून आलात आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला खूप नवीन दृष्टिकोन ऐकायला भेटले. सो येस, थँक्यू सो मच. आणि वन्स अगेन सर्वांना आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.